नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आज आपण काहीतरी नवीन शिकूया की झिप फाईल ही कशी बनवायची आणि मोबाईलवर तर एकदम सोप्या पद्धतीनं कशी बनवायची ते जाणून घेऊया। त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरमध्ये रार RAR असं टाईप करून रार एक ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर आपण ते आता ओपन करू। बघा, ओपन केल्यानंतर आपल्याला कुठल्या फाईलची झिप फाईल बनवायची आहे ते आपल्याला पहिले आधी ठरवून घ्यायचं आहे। म्हणजे कुठल्या फोल्डर आपल्याला पहिले तयार करून घ्यावं लागते, आपल्याला कशाची झिप बनवायची आहे। तर आता बघा, आपल्या मोबाईलमधील माझ्या मोबाईलमध्ये सर्व डॉक्युमेंट इथं आता हे ओपन झालेले आहेत आणि आता मला इथं एक बघा सर्टिफिकेट म्हणून एक फोल्डर आहे, या फोल्डरची मला झिप फाईल बनवायची आहे। बघा, तर त्याच्या बाजूला जो आयकॉन जो बॉक्स दिसतो त्या बॉक्सवर आपण क्लिक करायचं। बघा, बॉक्सवर क्लिक केल्यानंतर वरच्या साईडला आपल्याला काही बॉक्स दिसतात। जसं पहिल्या याच्यामध्ये अधिकचं चिन्ह आहे, ते जिथं अधिकचं चिन्ह आहे तिथं आपण क्लिक करायचं। बघा, तिथं क्लिक केल्यानंतर जनरल येते, बाजूला इकडून ॲडव्हान्स येते। आता आपल्याला झिप फाईल बनवायची तर आपल्याला काहीच नाही करायचं, फक्त काय करायचं बघा, खालच्या बाजूला जे ओके दिसते ऑप्शन ओके, त्या ओकेवर आपण क्लिक करायचं। हे या ओकेवर आपण क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर बघा आपली झिप फाईल इथं कन्वर्ट होत आहे आणि बघा सर्टिफिकेट रार म्हणजे ही आपली आता झिप फाईल इथं बनलेली आहे। आता ही जर आपण ओपन करून पाहिली तर यामध्ये आपल्याला सर्टिफिकेटच आपल्याला दिसतील। बघा, हे आपल्याला इथं त्याच्यामधले सर्टिफिकेट आता आपल्याला इथं हे शो झालेले आहेत। बघा, हे असे सर्टिफिकेट आपल्याला दिसतात, म्हणजे आपल्याला झिप फाईल ही कन्वर्ट करता येते ॲपद्वारे। तर प्ले स्टोअरमधून हे ॲप इन्स्टॉल करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिली तिथूनसुद्धा तुम्ही ॲप इन्स्टॉल करून घेऊ शकता आणि झिप फाईल बनवू शकता एकदम सोप्या पद्धतीनं। व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।